नमस्कार मंडळी, या भागात आपण मटकीची उसळ कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मटकी मी 4 तास भिजवून नंतर मग बांधून ठेवली होती। आता मटकीला चांगले मोड आलेले आहेत। एक रफली चॉप्ड कांदा, मोहरी, तिखट, हळद, धनेपूड, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तेल। मी कढईत 1 डाव तेल घेतलेला आहे। तेल तापले, त्यात मोहरी, आलं लसूण जिरं पेस्ट, कांदा, हळद, कांदा परतून झालाय, त्यात आपण धनेपूड, तिखट चवीनुसार मिक्स करून घेऊन आता त्यात पाणी घालू। मटकी शिजेल इतकं पाणी घालायचं आहे आपल्याला। त्यात चवीनुसार मीठ, आता पाण्याला एक उकळी आल्यावर आपण त्यात मटकी घालू। पाण्याला उकळी आलेली आहे, त्यात आपण मटकी घालू। तसेच थोडीशी साखर। आता याच्यावर झाकण ठेवून मटकी शिजवून घेणार आहोत। आपली मटकीची उसळ तयार आहे, चांगली शिजलेली आहे। आता यावर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया। जर तुम्हाला माझी ही मटकीच्या उसळीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा। तसेच माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।